नमस्कार, मी सिद्धेश शिरसाट, गोमंतक ऑनलाईन मध्ये आपले स्वागत. आज एक महत्त्वाचा मुद्दा मांडण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. आपण बघितलं की कॅसिनो विरोधात पणजीमध्ये आंदोलन झालं होतं. सरकारने घालून दिलेली एसओपी पायदळी तुडवून कॅसिनो चालू आहेत असे आरोप काँग्रेसचे होते. काँग्रेसने केलेल्या या आरोपामध्ये किती तथ्य आहे याची ही झलक आपण पाहू शकतो की कॅसिनो राजधानी पणजीच्या ज्या भागात वसवले आहे त्या ठिकाणी रोजच वाहतुकीची समस्या निर्माण होते. छोटे मोठे अपघातही रोजच ठरलेले आहे. कॅसिनोसाठी संध्याकाळपासून सुरू झालेली लोकांची रेलचेल रात्री 8 ते 9 या मोक्याच्या वेळी गर्दीचे रूप घेते. मग अशा वेळी बरेच जण कोरोनाविषयक एसओपी पायदळी तुडवताना आपल्याला दिसतात. अक्षरशः त्या भागात पादचाऱ्यांना चालायलाही वाव नसतो की कॅसिनोला लागून असलेल्या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या वाहनांनाही ये जा करण्यास प्रचंड समस्या निर्माण होते. आणि हे नेहमीच चित्र काँग्रेसच्या युवा कार्यकर्त्यांनी या गोष्टीच्या विरोधात कॅसिनो क्षेत्रात आंदोलनही करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र कॅसिनोचा बचाव करताना पोलिसांनी आंदोलनकर्त्यांवरच लाठीचार्ज केला. आताच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं आहे की राज्यातील कॅसिनोची काय परिस्थिती आहे. पोलिसांनी केलेला लाठीचार्ज हा कितपत योग्य होता हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.